Dr. G.B. Deglurkar is India's leading scholar of ancient philosophy, culture, and civilization. He is regarded as the most accomplished expert in archaeological excavations and findings. Dr. Deglurkar's contribution in bringing before the world the rich Indian tradition and heritage is truly amazing and priceless. नामातयाचा किंकर त्याने केला हा विस्तार. काय केलं नामदेवानी? हे फार मोठं कार्य आहे, तुम्हाला सांगतो. म्हणजे महाराष्ट्रापुरता मर्यादित असलेला हा वारकरी संप्रदाय आणि त्याचं तत्वज्ञान भारतभर पसरवण्याचं काम संत नामदेवानी केलं. तीर्थयात्रा केल्या. अहो, तीर्थयात्रा आज आपण असं म्हणतो की म्हणजे असं तुमच्या लक्षात आलं असेल, तीर्थयात्रा करणाऱ्या माणसाला बाकीची मंडळी काय म्हणतात ते. पण तीर्थयात्रा कशा करतायत तर ह्या केल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार, शास्त्र ग्रंथ विलोकन मनुजा चातुर्य येतसे फार. केल्याने देशाटन काय होतं? पंडित मैत्री होते, मनुजा चातुर्य येतं. आणि हा समाज कसा आहे, त्याला कशाची आवश्यकता आहे, त्यात काय उणीवा आहेत, त्रुटी कुठं आहेत, त्याच्या विचारसरणीचा दोष कुठे आहे, या सगळ्या गोष्टींचं ज्ञान देशाटन केल्याने आपल्याला होत असतं. समर्थ रामदासांचं हेच कार्य तुमच्या लक्षात येईल. 12 वर्ष संपूर्ण भारतभर महाराष्ट्रभर फिरले रामदास, आणि त्यांच्या असं लक्षात आलं की पुढे मागे केव्हा तरी रामदासी मठांची आवश्यकता आहे. त्याचाच उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याहून सुटका झाली करून घेतली तेव्हा उपयोग केलेला होता असं सांगतात. ठिकठिकाणी जे मठ होते रामदासांचे, तिथे छत्रपती शिवाजींना आसरा मिळाला आणि पुढे जायला वाट मोकळी करून देण्यात आली, असं एक इतिहासकाराचं मत आहे. वाचस्पती क्षीरसागरांनी याच्यावर एक 5-7 भाषणं दिली होती. तर याची गरज आहे. संत रामदास पंढरपूरला आले, हात कमरेवर ठेवून उभा आमचा विठ्ठल पाहून म्हणाले की येथे का रे उभा श्रीरामा, मन मोहन मेघश्यामा. मोगलांच्या घोड्याच्या टापाखाली महाराष्ट्र भरडत चालला आणि तू कमरेवर हात ठेवून सरळ पाहत बसलास का रे. त्यांच्या मनात हा विचार आला आणि मग मारुतीची स्थापना झाली. महाराष्ट्राला सामर्थ्याची गरज आहे, शक्तीची गरज आहे, म्हणून त्यांनी मारुतीची उपासना सुरू केली. तालमी उघडल्या गेल्यानंतरच्या काळामध्ये आणि महाराष्ट्र वीरता प्राप्त करून घेण्याकरता मार्गी लागला. हे कार्य महत्वाचं होतं की नाही? हे ऐतिहासिक महत्वाचं कार्य होतं की नाही? तुकाराम ज्ञानेश्वरांनी पाया घातला, रामदासांनी त्याची वाढ केली. आजही गुरुवाणीमध्ये 64 अभंग आहेत हिंदीमध्ये तुकारामांचे, नामदेवांचे. आणि मला असं आठवतंय, राष्ट्रपती जैलसिंग जेव्हा पंढरपूरला आले आणि नामदेव पायरीजवळ थांबले, दर्शन घेतलं, तेव्हा त्यांनी विचारलं की नामदेवांच्या अभंगाचं, नामदेव गाथाचं अध्ययन महाराष्ट्रात होतंय का, त्याच्याकरता काही करायला हवं का. तेव्हा पुणे विद्यापीठामध्ये नामदेव अध्यासन त्यांच्या सांगण्यामुळं निर्माण झालेलं होतं. त्यांनी सबंध भारतभर या पंथाची कल्पना दिली लोकांना. आणि वारकरी तत्वज्ञानाचं, संप्रदायाचं मी म्हणणार नाही एखाद्या वेळी, वारकरी तत्वज्ञानाचा त्यांनी उहापोह केला आणि त्याला खूप मोठं असं व्यासपीठ निर्माण करून दिलं. तुकाराम नाथांच्या बद्दल असं सांगतात, नाथ हे या देवालयाचे खांब होऊन राहिले. काय असं झालं हो? पहा, संत ज्ञानेश्वरांनी 18 पगड जाती एकत्र करून हा संप्रदाय निर्माण करण्याचं कार्य केलं. आत्ता आठवलं म्हणून मुद्दाम सांगतो आपल्याला. वारकरी संप्रदायाने आज काय कार्य केलं हो? तर 50 लाख लोक, माझ्या कल्पनेप्रमाणे कराड साहेब अजून नक्की आकडा सांगू शकतील,
महाराष्ट्रात 50 लाख लोक कमीत कमी असे आहेत की जे व्यसनमुक्त आहेत. हे वारकरी संप्रदायाचं देणं आहे. तेव्हा या गोष्टी काय आहे की तुमच्या मनावर काही गोष्टी लादल्या फोर्सफुली, तर त्याचा तितक्याच जोरामध्ये विरोध होण्याची शक्यता असते. वारकरी संप्रदाय आपलं तत्वज्ञान महाराष्ट्र भूमीमध्ये जनमानसामध्ये पर्कोलेट करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. हळूहळू या गोष्टी समाजाला जशा झेपतील, सहाय ओझे त्यास तेची देऊ, जशा झेपतील, ज्या प्रमाणे झेपतील, ज्या प्रकाराने झेपतील, त्या प्रकाराने त्या मुरवण्याचा प्रयत्न या संतांनी केलेला आहे. पण पुढे असं झालं, संत एकनाथांच्या काळामध्ये समाज थोडा पूर्व गोष्टींकडे जास्त झुकलेला दिसला. चातुर्वर्ण्यावर जास्त भर दिला गेला. स्पृश्यास्पृश्य याची कल्पना जास्त जनमानसात भिनायला लागली किंवा उपयोगात आले ते दिसायला लागलं. त्या संत एकनाथांनी या परंपरा मोडण्याचा प्रयत्न केला. श्राद्धाच्या दिवशी आपल्याला सगळ्यांना साध्या गोष्टी आहेत ह्या, पण त्यावेळी त्या सांगण्याची आवश्यकता होती समाजाला. श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मण जेवायच्या आधी त्यांनी हरिजनांना जेवण घातलं, कारण ते भुकेलेले होते. गंगेवरनं येताना सोहळ्यामध्ये पाणी घेऊन येत होते, तेव्हा आसन्न मरण असं एक गाढव होतं, दिसलं वाळवंटात लोळत असलेलं. त्यांनी ते पाणी गाढवाच्या तोंडी घातलं, त्याला थोडंसं ऊर्जा प्राप्त करून दिली. हे काय कशा करता केलं? लहान लहान गोष्टी आहेत, पण समाजाला कळावं हे की या गोष्टी आपल्याला करणं आवश्यक आहे, समाज जर आपल्याला बांधून ठेवायचा असेल तर. पुढे त्याचंच प्रत्यंतर तुम्हाला येईल. वनचरी आम्हा सोये रे सज्जन, हे वृक्षवल्ली आम्हा सोये रे सज्जन. काय वृक्षवल्ली आम्हाला महत्वाची वाटतात. आज जे आपण एन्व्हायरमेंट म्हणतो, त्याची कल्पना त्याही वेळी. अहो, एक अमरावती नावाचं ठिकाण आहे खाली दक्षिणेमध्ये, तिथं शिल्प आहेत, खूप चांगली शिल्प आहेत. त्या शिल्पामध्ये एक शिल्प असं आहे, बुद्धाच्या जीवनावरची ती शिल्प आहेत. झाडाला त्यांनी तोंड दिलंय, फांदीला एका झाडाच्या, आणि त्यातनं पाणी पडतंय असं दाखवलेलं आहे. म्हणजे तुम्ही वृक्ष वाढवले पाहिजेत पर्जन्याच्या दृष्टीनं, हा विचार त्याच्यात त्या काळापासून आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, ही वनचरी सुद्धा. तुम्हाला एक गंमत सांगतो, मराठवाड्याचं आणखी एक वैशिष्ट्य सांगतो. तुम्ही कुठे गाढवाची सँक्च्युरी पाहिलीत का हो? की गाढवाकडे फार दुर्लक्ष केलं जातं समाजाकडून, त्याच्याकडनं सगळं काम करून घेतलं जातं आणि त्याला हिडीस पिडीस करतो आम्ही. काय गाढव आहेस रे असं म्हणतो. पण तुम्हाला एक गंमत सांगतो, 2 गाढवं चरत होती, तेव्हा एका गाढवानी आपलं गवत खाल्लं समोरचं आणि दुसऱ्या समोरचं ओढून घ्यायला लागला. तर ते गाढव म्हणाले, काय माणसासारखं वागतोस रे.